जय महाराष्ट्र। मी नितीन माधव, शेती मित्र कार्यक्रमात पुन्हा आपलं स्वागत। आज पाहूयात यशोगाथा आणि त्याचबरोबर उपयुक्त अशी माहिती शेती मित्र कार्यक्रमात। मंडळी, फुल शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना आता शेवंती लागवड 12 महिने करता येणं शक्य आहे। अवघ्या 10 गुंठ्यात 4 टन उत्पादन निघत असल्यानं बारामतीमध्ये शेतकरी झेंडूसाठी आता पर्याय म्हणून शेवंतीचा पर्याय निवडत आहेत। शेवंतीला 50 ते 300 रुपये किलोचा दर मिळत असल्यानं शेवंतीची फुलं बाजारात भाव खाऊन जात आहेत। यात भाग्यश्री व्हाईट, भाग्यश्री येलो, जयश्री ब्रांझ, अदिती गोल्ड अशा 5 ते 6 जाती, त्याचबरोबर स्ट्रॉबेरीच्या विविध जाती विकसित करण्यात आल्या असून वर्षभरात केव्हाही यांची लागवड करणं शक्य आहे। त्याचबरोबर निश्चित उत्पन्नाचं साधन म्हणून या ठिकाणी याकडे पाहिलं जातं। जे रोपं प्लस मदर प्लांट पासून तयार केलेले रोपं तसेच व्हेजिटेबलचे रोपं हे शेतकऱ्यांना देत असतो। आमचा मेनली जो बिझनेस आहे तो आम्ही पॉलीहाऊसमध्ये जे कार्यरत शेतकरी आहेत त्यांच्यासाठी देतो। त्याच्यामध्ये आमच्याकडे जे प्रोडक्ट आहेत ते जिप्सोफिला, कार्नेशन, स्ट्रॉबेरी, डेंड्रोबियम, कलर कॅप्सिकम, कुकुंबर, टोमॅटो याचे सीडलिंग्स आम्ही शेतकऱ्यांना देतो। तर ॲव्हरेज पाहता शेतकऱ्यांना प्रथमतः आम्ही पॉलीहाऊस तयार करण्यासाठी सांगतो। आपण मागचे 3 वर्षापासून कृषक प्रदर्शनाचं आयोजन करतो। 2015 आपण कृषक प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं, त्याचबरोबर 2017 आणि 2018। आता 19, 20, 21, 22 असं 4 दिवसाचं हे प्रदर्शन आहे। 2 दिवसामध्ये खूप मोठा रिस्पॉन्स मिळालेला आहे। आपण यावर्षी अट्रॅक्शन म्हणून शेतकऱ्यांसाठी आपण यावर्षी ड्रोनची फवारणी जे की आहे चालू आहे, ड्रोनची फवारणी, शेतकऱ्यांनी नवीन ड्रोनची फवारणी कशी करायची ते प्रात्यक्षिक ठेवलं आहे। त्याचबरोबर इथे स्ट्रॉबेरीची लागवड जी आहे, तर स्ट्रॉबेरी जे महाबळेश्वर सारख्या एरियामध्ये येते पण इथे बारामती सारख्या एरियामध्ये येऊ शकते प्रोटेक्शन कव्हर करून, ते आपण स्ट्रॉबेरी इथे ठेवलेली आहे। त्याचबरोबर 40 फुटी टमॅटो आपण कमीत कमी 9 ते 10 महिनेपर्यंत टमॅटोचं पीक घेऊ शकतो आणि जवळपास आपण 1 स्क्वेअर मीटर एरियामधून 80 किलोपर्यंत काढू शकतो असं टमॅटो आपल्याला बघायला मिळणार आहे। उसागा पर्याय पीक म्हणून शुगर बीट आहे, तर शुगर बीटचे आपण बेल्जियम, स्पेन, इराण यासारख्या देशामधून ते व्हरायटी आणलेली आहे आणि उसागा एक पर्याय पीक म्हणून आपण देणार आहे। त्याचबरोबर इथे आपण वेगवेगळे प्रकारचे प्रयोग आहे, IFS मॉडेल आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी फक्त शेती न करता त्याचबरोबर जोडधंदे करायचं ते सगळे इथे प्रात्यक्षिक आहे। जनावरचे शो आहे, मधमाशी पालनचे शो आहे, त्याचबरोबर मासे पालन कसं करायचं याबद्दल माहिती आहे, प्रोटेक्शन पेपर वापरून विषमुक्त आपण शेती कसं करायची याबद्दल मार्गदर्शन आहे। शेवंतीमध्ये बल्ब लावून रात्रीचा त्यांचं तापमान वाढून आणि ते शेवंतीचं पिकाचा कालावधी कसा वाढवता येते याच्यावर आपण प्रात्यक्षिक ठेवलेलं आहे। त्याचबरोबर 112 प्रकारचे प्रात्यक्षिक, जवळपास 150 ते 200 कंपनी प्रात्यक्षिक, मशीनचे डेमॉन्स्ट्रेशन, मशीनमध्ये भात पिकाची लागवड, ऊस पिकाची लागवड, त्याचबरोबर फवारणी यंत्र, धुरणी यंत्र, लागवड यंत्र हे सर्व प्रकारचे प्रात्यक्षिक आपण हे इथे दाखवतो आणि जे शेतकरी येत आहेत त्यांना महाराष्ट्रीयन जेवण पण मिळालं पाहिजे, त्यासाठी आपण भीमथडी जत्राचं आयोजन केलेलं आहे की जेणेकरून शेतकऱ्यांना गावरान एक चांगल्या प्रकारचं एक जेवण पण मिळेल। तर अजून 2 दिवस आहे, 2 दिवस रविवार आणि सोमवारी फ्री आहे। तर माझी सर्व शेतकरी बांधू आणि भगिनींना विनंती आहे की आपण आवर्जून इथे भेट द्या आणि हे जे काही नवीन तंत्र आपण इथे दिले गेले ते सर्व तंत्राचा वापर आपल्या शेतामध्ये करा आणि सगळेजण सुजगाम व्हा। चंद्रपूरमध्ये भाटाळी हे गाव आहे, इथल्या धीरज खाडेकर यांनी आपल्या शेतीकडून आपला मोर्चा जो आहे तो आता पशुपालनाकडे वळवला आहे। त्यांच्याकडे होस्टन, जर्सी, त्रिवेणी या जातीच्या गायी आहेत। त्यांना दररोज 55 ते 60 लिटर दूध मिळत आहे। त्या दुधाची विक्री करून दररोज 4000 रुपयांची विक्री ते करतायत, नफा कमावतायत। शिवाय 100 कोंबड्या आणि 8 ते 10 गायी असल्यानं हे पशुधन त्यांना खरोखर धन मिळवून देणारं ठरत आहे। दहा गायी आहे पूर्ण आणि त्याच्यामध्ये 5 गायी दूध देऊन राहिल्या, तर जवळपास 60 लिटर माझ्याकडे रोजचं दूध होतं। तर जवळपास माझं 2000 रोजचं आवक आहे, 60000 मला महिन्याचं येतं, खर्च जाता मला 30 ते 35 हजार रुपये मिळतं।
माझं एकच म्हणणं आहे की बा दर समजा कास्तकाराने हर कास्तकाराने जर स्वतः मेहनत घेतलं तर आत्महत्या करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कारण की बघा, मी शेती करून स्वतःचा सकाळला संध्याकाळला हा दुधाचा टायमिंग देतो. माझ्याकडे एकच नोकर आहे. नोकर जरी माझा गावाला गेला तरी मी स्वतः शेण फेकतो, स्वतः दूध काढतो. आणि माझी पत्नी पण मला पूर्ण सपोर्ट करतो. माझा मुलगा जरी कॉलेजमधून आला तरी तो पण सपोर्ट करतो, माझी आई पण सपोर्ट करतो. मग त्याच्यामुळे कसं आमचं एकदम मस्त चाललेलं आहे. माझ्याकडे कोंबड्यांचं मी जे मोठ्या जातीचे जे कोंबडे गावठीवरती क्रॉस करून म्हणजे आंध्रमधून कोंबडे बोलवले आहेत. आणि जवळपास आपले जे गावठी कोंबडे 1 किलोचं असतं ना, ते 4 किलोपर्यंत, त्या 4-4.5 किलोपर्यंत. आणि खास म्हणजे माझे कोंबडे लोक आवडीने घेऊन जातात. आणि मी गावठी अंडे पण विकतो. जवळपास माझं अंडा 20 रुपये गावठी अंडं जातं. आणि जे जातवाण आहे मोठ्या जाती ते 50 रुपये मी अंडे विकतो. आणि मला जवळपास त्याच्या म्हणजे मला पूर्ण खर्च त्याच्यामध्ये माझ्या कोंबड्यामध्ये मेंटेनन्स होऊन जातो. माझा कोंबडा जवळपास 3-3.5 किलोचा कोंबडा 4,500-5,000 लढायला नेतात लोक. शेतकऱ्यांना जोडधंदा करणे गरजेचे आहे. चंद्रपूरच्या खाडीलकर शेतकऱ्यासारखा जोडधंदा जर राज्यातील सगळ्या शेतकऱ्यांनी केलं तर नक्कीच प्रत्येक शेतकरी कर्ज बाजारातून मुक्त होईल. अनवर शेख, जय महाराष्ट्र, चंद्रपूर. इथे एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत राहा जय महाराष्ट्र. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यात अनेक तरुण शेतकऱ्यांनी एकत्र येत शेतकरी संस्था स्थापन केली आणि त्या माध्यमातून या भागात आधुनिक शेतीच्या यंत्राच्या सहाय्याने त्यांनी शेती यशस्वी केली आहे आणि शेतकऱ्यांना लाभ मिळवून दिलेला. पाहुयात सांघिक शेतीचा हा यशस्वी प्रयत्न. पूर्ण मशीनच्या युनिटची 25 लाख रुपये किंमत आहे. आम्हाला गव्हर्नमेंटतर्फे 10 लाख रुपये सबसिडी मिळाली. बाकी आम्ही बाकी मित्र मिळून सगळं बाकी पैसे काढलं होतं. म्हणजे 25 लाखापैकी 15 लाख रुपये आम्हाला खर्च आला. शेतकऱ्यांच्या ईल्ड मध्ये म्हणजे उत्पादन वाढतो ना सर. एकरी 5 क्विंटल या मशीनद्वारे जर आपण रोवणं केलं तर 5 क्विंटल तरी जास्त होतो, फायदा होतो. बीजाचा पण खर्च 50% म्हणजे मॅन्युअली 20 किलो लागतो. मशीनद्वारे केलं तर 10 किलो मध्ये होते सर. एकरी आपला 2,000 रुपये क्विंटल रेट आहे. आम्ही NSC द्वारे या सीड प्रोडक्शन घेऊन शेतकऱ्यांना त्याच्यापेक्षा डबल भाव म्हणजे 4,000 रुपये प्रति क्विंटल म्हणजे डबल फायदा शेतकऱ्यांचा. एकरी 8 ते 10 क्विंटल उत्पन्न आहे. त्यानुसार 4,000 प्रमाणे म्हटलं तर एकरी 40,000 रुपये उत्पन्न झाला. आणि याला खर्च खूप कमी आहे. फवारणी वगैरे काही करावं लागत नाही. हे सीड क्लिनिंग रीडिंग मशीन आहे. आम्ही बल्क क्वांटिटी शेतकऱ्यांना बियाणं देतो, ब्रुडर बियाणं देतो, त्याच्यापासून फाउंडेशन सीड तयार करतो आणि आपल्या सभासदांना वाटप करतो. आणि त्यांच्याकडून आलेले जे फाउंडेशन सीड आहे ती मार्केटमध्ये विदाऊट पॅकिंग करून म्हणजे शेतकऱ्यांनाच विकतो. जास्तीत जास्त सभासदांना फायदा करतो आणि व्हॅल्यू ॲड करतो त्याची. मशीन जसं बियाणं असतं, शेतातून आपण एखादं ग्रेन आणलं, माल आणला, त्याच्यातला कचरा काढी माती वेगळी करतो, वेगवेगळ्या साईजचे बियाणं वेगळे करते आणि फ्रेश बियाणं जे आपल्याला पेरायचे आहेत ते बियाणं बाजूला काढतं. किंवा आमच्या शेतकऱ्यांनी एखाद्या वेळेस खूप माल काढला आणि त्याच्यामध्ये काही प्युअरिटी नसली तर ती प्युअरिटी पण क्लिअर करतात, जेणेकरून आमच्या मालाला जास्तीत जास्त भाव मिळावा शेतकऱ्यांच्या किंवा सभासदांच्या. सगळ्यात आधी आम्ही एक 6 मित्र एकत्र आलो आणि मग 6 मित्रांनी मिळून आम्ही 2-2 लाख रुपये जमा केलेत. आणि त्या आलेल्या भांडवलातून आम्ही सगळ्यात आधी एक लोकांना संपर्क साधला आणि त्यांना समजावून सांगितलं की बाबा असा असा प्रकार आहे, आपल्या एरियात जर आपल्या शेतीपासून काही साध्य करायचं असेल तर आपल्याला एक चौरास फार्मर प्रोड्युसर कंपनी स्थापन करावी लागेल, त्याचं तुम्हाला सभासदत्व घ्यावं लागेल आणि तिथून आपण काहीतरी करू शकू. लोक मानले आणि आम्ही 1,000 रुपयाचा शेअर ठेवला. सध्या जवळपास आमच्याकडे 700 लोकांचे सभासद आहेत आणि हे 12 लाख आणि हे 7 लाख असे 19 लाख रुपये जमा झाले. त्यातनं आम्ही आधुनिक पद्धतीनं धान भात रोवायची मशीन आणली. हे सगळं ऑटोमायझेशन आहे त्याचं. आणि त्याच माध्यमातून मग पुढं आम्ही हे प्रोसेसिंग प्लांट आणलं आहे. आता
आणि या सगळ्या माध्यमातून आम्ही मला आता खूप अजून खूप विस्तीर्ण आम्ही मोठं काम करायचं असून मानस आहे. मुख्यत्वे करून जे बाजारातनं बीज मिळतं ते खूप महागड असतं. आम्ही आमच्या शेतकऱ्यांना ब्रीडर सीड अत्यल्प दरात उपलब्ध करून देऊ. त्यांनी उत्पादित केलेला माल हा कंपनी मार्फतच आणला जाईल. इथे क्लिनिंग ग्रेडिंग करून त्याला आम्ही एक बाजारपेठ उपलब्ध करून देऊ. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मिळणारा हा दर साहजिकच जास्त असेल आणि त्यामुळे आर्थिक उन्नती शेतकऱ्यांची होईल. आम्हाला बचत गट पण जोडलेली आहेत. बचत गटा महिला मुख्यत्वे करून महिलांची बचत गट आहेत. त्यांच्यासाठी पण काहीतरी उत्पादन होईल असे कार्यक्रम राबवायचा आमचा मानस आहे. चिपळूण नजीकच्या मिरजोळी इथं स्वयंरोजगाराचा मार्ग पसंत करत बर्वे बंधूंनी छोट्याशा जागेत 30 फूट खोल विहीर खोदली. विहीर खोदण्यास सुरुवात केली तेव्हा दररोज 2 ते 3 तास ते विहीर खोदायचे आणि हे काम सुरू होतं. कालांतराने 19 फुटावर पाणी लागलं आणि शेती सुजलाम सुजलाम झाली आहे आणि कुठल्या यंत्राविना त्यांनी शेती खोदून ही विहीर खोदून एक आदर्श निर्माण केला. हे तोंडली कारली दुधी भोपळा लाल भोपळा असं याच्यातनं काढतो. साधारण विहीर किती फूट कटली? 30 फूट आहे. अगोदर सुरुवात केलेली ते 19 फुटावर पाणी लागलं. मग पाणी लागल्यानंतर मग आणखीन खाली खाण्याचा निर्णय घेतलेला. अगोदर पाणी लागतं का नाही इथपर्यंत शंका होती ना, कारण हे डोंगर भाग असल्यामुळे इथे पाणी हे होतं. त्यामुळे डोंगर खणलेली सुरुवात केलेली. 19 फुटावर पाणी लागल्यावर आणखीन मग वाढवत गेलो. आणि विहीर किती जणात खटली तुम्ही? आम्ही तिघांनीच खणलेली. कोण कोण खणली विहीर? मी, माझा भाऊ आणि वडील. मी खाली विहिरीत उतरायचो खतकाम करायला आणि ते दोघे जण मातीवर घ्यायचे. साधारण किती दिवस लागले विहीर करताना? असं रोज थोडं 2-2 तास काम करायचं. संध्याकाळून दूध वगैरे आटपून उन्हाचं नाही काम करायचं. तर दुपारी 4 नंतर काम करायचं. रोज 2-2, 3-3 तास काम केलं करायचो आम्ही. साधारण तरी किती दिवस लागले अंदाज? दरवर्षी थोडी थोडी खाण्याची. यंदा थोडं झाली थोडं पाणी काढायचं. नंतर मग रॉकेलचा पंप घेतलेला. मग तो पाणी खेचे ना जास्त खाली गेल्यामुळे. 25 फुटाच्या खाली गेल्यानंतर तू पंप पाणी खेचे ना. मग लाईटचं हे करून लाईट घेतलेला. मग सब वर्सेल पंप घेतलेला. आणखीन मग 30 फुटापर्यंत आम्ही गेलो. पाणी आम्हाला भरपूरच होईपर्यंत. आम्हाला इथे भाजीपाल्याला होतो प्लस आम्हाला घरी पाणी नाही. घराजवळ विहीर आहे ती मार्च नंतर आटते. ते आम्ही बाहेर पाणी वापरायचो पण त्याच्या सुद्धा सारखे पानर वगैरे आंब्याची पडायची. त्यामुळे मग आता आम्ही पाणी इकडूनच डायरेक्ट नेतो. ग्रॅव्हिटीवर इथे टाके ठेवलेले आहे. तिथनं 2200 मीटर साधारण पाईपलाईन टाकलेली आहे इथून. ते प्राणी ग्रॅव्हिटी येऊन तिकडे घरी चढवतो. पहिल्यापासून आमचा दूध व्यवसाय होता. त्या जोडीला आम्ही भाजीपाला करायचा निर्णय घेतलेला. त्यामुळे आम्ही विहीर खणलेली. ते 19 फुटावर पहिलं पाणी लागलं. हळूहळू ते 30 फुटापर्यंत आम्ही स्वतः तिघांनी खणलेली. त्यानंतर आम्ही भाजीपाला तोंडली कारली दुधी भोपळा असं घेतो. साधारण विहीर खटायला किती दिवस गेले? साधारण वर्षभर लागले. वर्षभर गेले. आता त्या विहिरीच्या त्या पाण्यावर तुम्ही सध्या काय काय करताय? तोंडली कारली दुधी भोपळा गवार थोडं थोडं उत्पन्न आम्ही घेतो. आणि त्याची विक्री वगैरे कुठे करता काय? इथे गावातच थोडी आणि थोडी बाजारात. इथे पुन्हा एक छोटासा ब्रेक होतोय. कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त जय महाराष्ट्र. बांबू म्हटलं की गडचिरोली असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतं, डोळ्यासमोर येतं. मात्र हाच बांबू जर तुम्हाला पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यात पाहायला मिळाला तर नवल वाटायला नको, कारण बांबूपासून हस्तकला साहित्य बनवून रोजगार निर्मिती करण्याचा प्रयत्न करते महाराष्ट्र बांबू विकास मंडळ. आणि त्यांनी हा प्रयोग राबवून इथे अनेकांना रोजगार सुद्धा मिळवून दिलेला आहे. सायगॉन संरक्षक महाराष्ट्र बांबू विकास मंडळ. महाराष्ट्र बांबू विकास मंडळ हे 16 ऑगस्ट 2016 निर्मिती झालेली आहे आणि याचा उद्देश आहे खाजगी जमिनीवर बांबूची लागवडी करणे. नॅशनल फॉरेस्ट पॉलिसीप्रमाणे प्रत्येक प्रदेशात राज्यात कमीत कमी 33% फॉरेस्ट किंवा असणे जरुरी आहे. पण सध्या महाराष्ट्राचे जे वन विभाग आहे त्याच्याकडे 23% भौगोलिक क्षेत्र असल्यामुळे
आम्हाला आणखीन जास्ती क्षेत्रात लागवड करणे गरजेचे आहे म्हणून महाराष्ट्र बांबू विकास मंडळ मार्फत खाजगी जमिनीवर लागवड करण्याचे उद्दिष्ट ठरलेले आहे. या उद्दिष्टामध्ये खाजगी लोकांना एक एकरपर्यंत जे लागणारे 330 रुपये आहे ते मोफत देण्याची सध्याचा आमचा प्रस्ताव आहे. तसेच प्रत्येक फॉरेस्ट सर्कलमध्ये महाराष्ट्रामध्ये 11 फॉरेस्ट सर्कल आहे तिथे कॉमन फॅसिलिटी सेंटर म्हणजे तिथे हस्तकला करणारे लोकांना येऊन काम करण्यासाठी आवश्यक अवजार आणि वस्तू ते मिळते. त्यांना विनामूल्य तिथे येऊन ते बसून करू शकतात व आमचे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याचा वापर करून हस्तकलाची वस्तू ते तयार करू शकतात. याच्यामुळे आता सध्या जितके लोकांचा रोजगार आहे त्यात कमीत कमी 10 पटीने रोजगार वाढण्याची शक्यता आहे. तसेच आम्ही बांबू लागवडीत जे प्रमोट करतात प्रोत्साहन देतात लोकांना हे याच्यासाठी देत आहे की लोकल एरियामध्ये लोकांनी विविध वस्तू तयार करावं जसे की पार्टिकल बोर्ड आहे, इंजिनियर्ड वूड आहे, फ्लोर मॅट्स आहे, फ्लोर टाईल्स आहे, बांबूपासून ऑइल होतात जे फर्नेसमध्ये वापरतात येतात. तसेच ॲक्टिवेटेड कार्बन आहे जे उद्योजक आणि मेडिसिन तसेच शेतीसाठी उपयोगात येते. कृषक प्रदर्शनीमध्ये लोकांचा फार चांगला प्रतिसाद आहे. अनेक लोकांनी वेगवेगळ्या वस्तूबद्दल विचारणा केलेली आहे. तसेच भोर आणि भीड या तालुक्यामध्ये हजारो हेक्टर प्लांटेशनसाठी रोपणसाठी उपलब्ध आहे हे आम्हाला सांगण्यात आलेले आहे. तरी आमचे जे मॅनेजिंग डायरेक्टर साहेब आहे श्री टी एस के रेड्डी साहेब ते आज भोरला गेलेले आहे. ते तिकडचं पोटेन्शियल पाहून तिकडे कॉमन फॅसिलिटी सेंटर उघडण्याचे जे आमचे प्रस्ताव शासनाला गेलेले आहे ते निवडणार आहे. प्रत्येक सर्कलमध्ये एक कॉमन फॅसिलिटी सेंटर फॉरेस्ट सर्कलच्या प्रत्येक हेडक्वार्टरमध्ये किंवा ते जिथे सांगतील तिथे एक फॉरेस्ट कॉमन फॅसिलिटी सेंटर आम्ही उघडणार आहे. आणि इथे विविध प्रकारचे जे आपले उपकरण असतात ते वापर करून हस्तकलाचे वस्तू तयार करणे शक्य होणार आहे. यामुळे आता जितके लोक हस्तकलाची वस्तू तयार करतात त्यातील 10 पटीने वाढण्याची शक्यता आम्हाला वाटत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील नेर हा तालुका आणि या तालुक्यात तेजस सिंघवी या सॉफ्टवेअर इंजिनियर युवकानं शेतीच्या बळावरती आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर त्याच शेतीत राबवून आपला पुढील प्रवास सुरू केलाय. फुल शेतीच्या आधारे त्यानं आपल्या चेहऱ्यावरती हसू फुलवून कायम ठेवलंय. पाहूया. आणि पहिल्यापासून मला कसं या शेतीकडे आवड होती. मी स्वतः एमसीए स्टुडंट सॉफ्टवेअर इंजिनियर युनिव्हर्सिटी मेरिट असल्यानंतरही पण मी जॉबकडे काही नोकरीकडे बघण्याचा उद्देश नव्हता माझ्याकडे. असं काहीतरी वाटलं होतं की वडला परजित जे शेती आपल्याकडे हिला 9 एकरला काहीतरी एक चांगलं मॉडेल बनवायचं आणि लोकांच्या नजरेत याला आपला दृष्टिकोन बदलवायचा. या संदर्भात माझी इरफान भाऊ अकबानी यांच्याशी संबंध पडला. त्यांनी मला पॉलीहाऊसच्या बद्दल माहिती दिली. त्यानंतर मी बडी राजा ॲग्रोटेक या कंपनीशी संपर्क केला. त्या कंपनीनं मला याच्याबद्दल पूर्ण माहिती पूर्ण फायनान्स सबसिडी या सगळ्या गोष्टीबद्दल मला पूर्ण माहिती त्यांनी दिली आणि नंतर आम्ही हा प्रकल्प करण्याला सुरुवात केली. हा प्रकल्प फक्त 4 महिन्यात उभा राहिला. त्यानंतर 4 महिन्यानंतर माझं उत्पन्न निघणं चालू झालं. आज मी जवळपास मला 7-8 हजार रुपयाचं रोजचं उत्पन्न येते. मला रोजचे 1500 फुलं आणि जवळपास 7-8 हजार रुपयाचं रोजचं कलेक्शन येते याला. त्यानंतर मग मी हे असं वाढत गेलं. त्यानंतर माझा उत्साह वाढत गेला. अजून मी एक नवीन प्रकल्प घेण्याच्या तयारीत आहो. याच्यामध्ये मला कृषी अधिकारी यवतमाळ नेर तालुका धारवाड डिव्हिजन यांनी खूप सारी अशी मदत केली. कुठेच मला हे मिळालं नाही. आणि जसं माननीय पंतप्रधानजी बोलले की गाव की ओर चलो या उद्देशानं मी या गावाकडे बघून नवीन उद्देश बदलवला आणि या शेतीत मी खूप जास्त समाधानी आहो. नेर तालुक्यातील मोजर येथील तेजस कुमार रमेश सिंघवी या तरुणाने सॉफ्टवेअर इंजिनियर होऊनही या प्लॅनच्या माध्यमातून फुल शेती करण्याचा निर्णय घेतला आणि या फुल शेतीच्या माध्यमातून तो जवळपास रोजचे 8-10 हजार रुपये कमावतो. त्याचे फुलेसुद्धा अत्यंत दूरपर्यंत पुणे नागपूर येथे जातात. आणि खरोखर एक सॉफ्टवेअर अभियंता हा हे काम करू शकतो तर
प्रत्येक युवकच हे काम करू शकतो आणि या माध्यमातून शेतीबद्दल जे नैराश्य सर्वसामान्याच्या मनात पसरलेलं आहे ते दूर होऊ शकतं. पढ़ा लिखा है पर उसका जॉब करने का पहले से इच्छा नहीं थी. उसकी इच्छा है कि पप्पा ने मेरी खेती करी तो मैं भी खेती करूंगा करके, और खेती करके मैं आगे बनूंगा करके, और बाकी का सबका मैं संभालूंगा करके. मेरे को मेरे बेटे का इतना गर्व है कि जो आज इतना पढ़ा लिखने के बाद भी वो आज पॉलियोस कर रहा है और इतना रोज के 4-5 हजार 7-8 हजार रूपए कमा रहा है, इससे मेरे को बहुत बहुत अभिमान है. नेर येथील मोजरच्या इंजिनियर असलेल्या तेजस सिंघवी यांनी पॉलीहाऊस मधून कशा प्रकारे भरघोस उत्पन्न मिळवता येतं याचं एक उत्तम उदाहरण दिलेलं आहे. प्रत्येक शेतकरी मुलाने आपल्या शेतीचा सांभाळ केला तर निश्चित किती उत्पन्न मिळू शकतो या एका इंजिनियर मुलाने दाखवून दिलेलं आहे. कॅमेरामॅन ओमकारसह संदेश कान्हू, जय महाराष्ट्र न्यूज, यवतमाळ. आणि या यशोगाथेसह आज इथेच थांबतोय शेतीमित्र कार्यक्रमात. पाहत रहा जय महाराष्ट्र.